किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे। आता 35-40 उलटल्यानंतर बहुतेक जणांचे केस गळायला लागतात। आपण कंगवा डोक्यामध्ये घातला की कंगवा भरून केस येतात। मग आपल्याला काळजी वाटायला लागते की बाई केस खूप गळतात, मग आता काय करायचं। मग कोण सांगतं हे तेल लावा ते तेल लावा, आपण कुणी सांगितलं की तो उपचार आपण करत राहतो। आज तुम्हाला असा उपचार सांगणार आहे की ते खाण्याने पूर्ण तुमचे केस गळायचे थांबणार। फक्त तुम्ही 1 महिनाभर तरी ते खाल्लं पाहिजे। जो पदार्थ दाखवणार आहे तो खाल्ला पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्यातला फरक जाणवेल। मला स्वतःला आणि माझ्या सुनबाईंना फरक झालेला आहे, म्हणून मी हे सांगते। तर आता आपण तो पदार्थ करायला घेऊया। इथे मी तवा ठेवलेला आहे। या तव्यामध्ये हे जवस घालणार आहे। हे पहा, जवस आपल्याला भाजून घ्यायचे। एक मोठी वाटी भरून जवस घेतलेले आहेत। जवस चांगले भाजून घ्यायचे। चांगले जवस वास सुटतो जवसाचा आणि तडतड वाजतात। मग आपल्याला समजून घ्यायचं की हे जवस भाजलेले आहेत। हे पहा, आपले जे जवस आहे हे जवस आता आपले भाजत आलेले आहेत। बघा, तडतड उडते आणि कलर सुद्धा त्याचा पूर्ण बदललेला आहे। आता आपण हे ताटामध्ये ओतून घेऊ। या चटणीमध्ये घालण्यासाठी आपल्याला वरून टाकण्यासाठी थोडा इथे आपण कढीपत्ता घेतलेला आहे। ह्याच्यामध्ये तेल घालायचं आणि ह्याला चांगला कडक कडक भाजून घ्यायचं। आपण जेव्हा चटणी करतो, मसाल्याच्या डब्यात आपल्या लाल तिखट असतं, मग आपण काय करतो त्यातलंच लाल तिखट घालतो। तसं नाही करायचं, कारण जेव्हा आपण वाळलेल्या मिरच्या घालून चटणी करू, ती चटणी एवढी स्वादिष्ट आणि रुचकर होते। म्हणून नेहमी वाळलेल्या मिरच्या घालायच्या, कारण आपण जेव्हा हिरव्या मिरच्या आणतो त्याच्यामध्ये लाल मिरच्या असतात, त्या बाजूला ठेवायच्या। बाजूला ठेवल्यानंतर त्या आपल्याला अशा उपयोगी पडतात। खिचडीला, चटणीला छान लागतात मिरच्या त्या, म्हणून लाल तिखट कधीच घालायचं नाही। आपला कढीपत्ता चांगला कडकडीत झालेला आहे। आपण तो ताटामध्ये काढून घेऊ। हे पहा, इथे काढून घेतलेला आहे कढीपत्ता। कढीपत्ता जवस दोन्ही जेव्हा तुम्ही एकत्र खाल तेव्हा तुमचे केसांची वाढ पण छान होईल आणि केस गळती पण थांबेल। आता इथे आपण घेऊ आणि त्याच्यामध्ये हे जवस घालू। गार झालेत बघा जवस। आता इथे मी जवस या भांड्यामध्ये काढलेले आहेत। इथे 10 ते 12 लाल मिरच्या वाळलेल्या बघा। लाल तिखट नाही घालणार, मिरच्या घालणार आहे। आणि लाल मिरच्या आहेत, मीठ आहे, हे आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊ किंवा नंतर घालू आपण। हे आधी याला थोडंसं फिरून घेऊ। असं झालेलं आहे, हे पहा, असं झालेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं जिरं घालूया। अगदी एक अर्धा चमचा जिरं घालू याला। हे पहा, अर्धा चमचा जिरं टाकलं आणि या मिरच्या आणि मीठ, लसूण पण घालायचं आहे, पण लसूण नंतर घालू। आता याला पुन्हा आपण फिरवून घेऊ। आता आपण हे फिरून घेतलेलं आहे। आपली मिरची बघा कशी मधून मधून लाल डोकवती। आपण हेच जर लाल तिखट घातलं असतं तर ते दिसलं पण नसतं आपल्याला। आता आपण याला थोडासा लसूण घालू। हे पहा, एवढा लसूण टाकते आणि परत एकदा फिरवून घेते। हे पहा, आपली चटणी तयार झालेली आहे। आपण या बाउलमध्ये काढून घेऊ। बघा, छान त्याला तिखट पण आपलं कसं दिसतंय बघा, सुंदर दिसतंय। हे पहा, किती छान चटणी तयार झालेली आहे, एकदम सुंदर झालेली आहे। वास, एवढा वास सुटलाय त्याचा, खूप वास सुटलाय खमंग। आता आपण हा कढीपत्ता याच्यामध्ये टाकू मिक्सरमध्ये आणि ह्याला बारीक करून घेऊ कढीपत्त्याला।
आपली कढीपत्त्याची पानं बारीक झालेली आहेत. बघा आपली चटणी कशी सुंदर होते. आणि तुम्ही जेव्हा कढीपत्ता आणि जवस ह्याचे चटण्या एकत्र खाल तेव्हा तर तुम्हाला केसांना एवढा परिणाम दिसून येईल की तुम्ही म्हणता हा प्रयोग अगोदरच माहीत झाला असता तर एवढे केस गळालेच नसते. बघा आपली चटणी तयार आहे. तीळ भाजून घेतलेले आहेत. आपण इथे तीळ घालू याच्यावर. आणि मी एवढा कढीपत्ता घातलाय, तुम्ही अजून पण घालू शकता, कारण दोन्ही एकत्र जेव्हा तुम्ही खाल तेव्हा अजून छान होईल. मी ह्याच्यातच खोबरा, तीळ आणि कढीपत्त्याची जास्त पानं वापरून चटणी करून दाखवणार होते, पण आता हा व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी मी आता एकच चटणी दाखवलेली आहे. बघा आपली की चटणी किती सुंदर झालेली आहे आणि टेस्टी पण होती. टेस्टी केव्हा होईल? तुम्ही देठाच्या ज्या मिरच्या असतात तेव्हा तुमची चटणी टेस्टी होईल. तर मग आता आपण बघा आपली जवसाची कढीपत्त्याची थोडीशी पानं टाकून केलेली चटणी, वरून शोसाठी तीळ टाकलेले आहेत आणि मिरच्या वापरून केलेली चटणी अतिशय स्वादिष्ट होते. मग तुम्ही पण अशी चटणी करा आणि तुमच्या केसांची नक्की काळजी घ्या आणि तुम्हाला 1 महिन्यात नक्की फरक पडेल. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.